तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण तिसरा अध्याय चालू करूया, कर्मयोग. पण त्या अगोदर मी मंगलाचरण म्हणते आणि मग चालू करते. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरि प्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांना आवाज ऐकू येतोय? स्क्रीन दिसते? एकदा अनम्यूट करून सर्वजण हरे कृष्ण म्हणा, म्हणजे मला पण लक्षात येईल तुमचा आवाज येतोय नाही. हरे कृष्ण माताजी. माताजी. हरे कृष्ण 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 माताजी. हरे कृष्ण. चालेल. आता मी सर्वांना म्यूट करते परत. चला, आता आपण तिसरा अध्याय चालू करूया, कर्मयोग. प्रथम अध्यायापासून, अध्यायाच्या नावापासून आपण चालू करूया, म्हणजे आपल्याला लक्षात येईल या अध्यायात काय काय आहे. आता योग, योग म्हणजे काय मला कोण सांगू शकेल का? की योग म्हणजे तुम्हाला नेमकं काय वाटतं, की याचा अर्थ काय आहे, मला सांगा. अनम्यूट करा आणि सांगा. हँड रेज करा, हात वर करा. संध्या माताजी बोला. काळ, कर्माचा काळ, कर्माचा काळ वगैरे. योग, योग म्हणजे काय? काळ. बरं, ज्योती माताजी बोला. हॅलो हॅलो, आवाज येतोय माझा? हो हो बोला. हा, एकाग्र होऊन साधना करणे. बरं, आणि कोणाला काही वेगळं सांगायचंय? बरं, तर मी आता तुम्हाला सांगते. योग म्हणजे काय? योग म्हणजे कृष्णाशी जुडणे किंवा कृष्णाशी जोडले जाणे, किंवा इंग्लिश मध्ये बोलायचं असेल तर कनेक्शन विथ कृष्णा, किंवा लिंकिंग वन सेल्फ टू कृष्णा. कृष्णाशी जोडले जाणे, जुडणे, याला योग म्हणतात. योग हा शब्द फक्त कृष्णाच्या संबंधित जेव्हा आपण वापरतो तेव्हा, म्हणजे काही आपण कृष्णासाठी कुठलंही कार्य केलं तर मग तो कर्मयोग होतो. जर आपण ध्यान कृष्णावर केलं
तर तो ध्यान योग होतो. जर समजा जर आपण कृष्णाकडे ज्ञानामार्फत जोडले गेलो तर तो ज्ञान योग होतो. समजा जर आपण भक्ती केली तर तो भक्ती योग होतो. तर योग म्हणजे कनेक्शन, बरं का. आपण कोणाबरोबर? फक्त कृष्णाबरोबर. इतर कुठल्या देवदेवतांबरोबर जेव्हा आपण याच गोष्टी जरी केल्या त्याला योग म्हटलं नाही. मग ती एक आराधना होते, एक पूजा होते. पण योग हा शब्द म्हणजे फक्त कृष्णाबरोबर वापरला जातो. आता आपण या अध्यायात बघूया कृष्णाकडे कर्माद्वारे आपल्याला कसं कनेक्शन एस्टॅब्लिश करता येतं ते आपण जरा खोलात बघूया. प्रथम, ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही तासभर 1.5 तास बसून गीता ऐकता त्या श्री श्री राधा गोविंदांना तुम्ही आणि मी आपण दोघंही साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांच्याशिवाय हा उपक्रम घडू शकला नसता त्यांना सुद्धा साष्टांग नमस्कार. आणि त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केला, या स्लाइड्स केल्या, आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला शिकवलं आणि प्रेरणा दिली, या दोघांना मी साष्टांग नमस्कार करते. आणि त्याचप्रमाणे माझे जे को होस्ट आहेत, ऍडमिन आहेत, कुमुद माताजी, पल्लवी माताजी, आणि जे अगदी नुसता फोन केला की कीर्तन करायला हजर असतात, गीता महात्म्य म्हणतात, त्या सर्वांना माझा प्रणाम आणि मनापासून धन्यवाद. तर आता आपण काल बघितलं की अर्जुन युद्ध करायला तयार नव्हता, म्हणून कृष्णाने त्याला सांगितलं की तुझी जी विचारसरणी आहे ती बरोबर नाहीये. आणि त्याच्या प्रत्येक कारणाला कृष्णाने प्रत्युत्तर दिलं. अर्जुनाने सांगितले हे सगळे माझे स्वजन आहेत आणि मला त्यांच्याविषयी करुणा आहे. मग कृष्णाने सांगितलं तू चुकीच्या जागी तुझी करुणा जी आहे ती चुकीच्या दिशेला चाललेली आहे. आणि त्याला आत्म्याचं ज्ञान दिलं आणि सांगितलं की तू आत्म्याला कधीच मारू शकत नाहीस, तू आत्म्याचा वध करू शकत नाहीस. त्याच्यामुळे तुझ्या मनातून ही गोष्ट काढ की मी यांना ठार मारणार आहे. आत्मा हा अमर आहे आणि आपण हे शरीर नाही आत्मा आहोत. हे फक्त आत्म्याने एक वस्त्र घातलेलं आहे, शरीर म्हणजे. मग अर्जुन म्हणतो आनंद नाही. तेव्हा कृष्ण कर्मकांड सांगतो की नाही, तू जरी ठार झालास तर तुला वीरगती प्राप्त होईल आणि तू स्वर्ग लोकामध्ये उच्च ग्रहांवर अनेक वर्ष आनंद उपभोगशील आणि जर तू जिंकलास तर या पृथ्वीचा राजा होशील. मग पापी प्रतिक्रिया कृष्णाने सांगितलं जेव्हा तू माझ्या आदेशाखाली कुठलंही कर्म करशील त्या कर्माला पाप लागणार नाही. तू विचार करू नकोस की तुला पापाचे परिणाम भोगावे लागतील. जेव्हा एखादा माणूस भक्ती योग करतो तेव्हा त्याला आणि कृष्णाच्या आदेशाचं पालन करतो तेव्हा त्याला पाप लागत नाही. आता इकडे म्हणजे असं नाही की आपण एका बाजूनी जप करायचा आणि दुसऱ्या बाजूनी पाप करायचं, हे बरोबर नाही. आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की 3 चेक पॉइंट्स आहेत, गुरु, साधू आणि शास्त्र. तिन्ही सहमत पाहिजे, हो हो हो, मग आपल्याला ते कर्म करता येईल. असं नाही मी एका बाजूला जप करते आणि मी वाटेल तशी वागू शकते, हे बरोबर नाहीये.
हा, मग या सर्व कारणांमुळे तो असमंजस होता. म्हणून कृष्णाने सांगितलं तू असमंजस काय, कारण तुझ्या बुद्धीला अनंत शाखा फुटलेल्या आहेत, तुझं मन एकाग्र नाही. तू तुझं मन एकाग्र कर आणि मग तू स्वतः ओळखू शकशील की तुझ्या हितासाठी तू काय केलं पाहिजेस. मग अर्जुन म्हणतो की असा कोण माणूस आहे की ज्याचं मन एकाग्र आहे. मग कृष्ण त्याला सांगतो, त्याला स्थिताधीर मुनी म्हणतात किंवा स्थितप्रज्ञ म्हणतात. आणि हा माणूस असा चालतो, बसतो, असा बोलतो. थोडक्यात त्यांनी स्थिताधीर मुनींची लक्षणे सांगितली. आणि मग अर्जुनाचा एक प्रश्न असतो, पारिवारिक परंपरा नष्ट होती, त्याचं उत्तर या अध्यायात आहे. तर आता आपण अध्याय 3 कर्मयोग, यात आपण काय शिकणार आहोत ते आता जरासं एक संक्षिप्त रूपात सांगते. अर्जुनाचा पहिल्यांदाच प्रश्न असतो की मी काय करू, कर्माचा त्याग करू की कर्म करू, निश्चित काय करू हे तू मला सांग. मग कृष्ण त्याला सांगतो की तू निष्काम कर्मयोग कर. कर्मयोग हे ज्ञान योगापेक्षा श्रेष्ठ आहे. आणि मग कृष्ण सांगतो, त्याला दुसऱ्या अध्यायात कर्मकांड सांगितलेलं असतं की तू काही जरी तू युद्ध कर, युद्ध सोडून जाऊ नकोस, कारण युद्धात हरलास आणि ठार झालास तरी तुला वीरगती प्राप्त होईल आणि तू स्वर्गात जाशील, नाही तर तू पृथ्वीवरचा सम्राट होशील. तर हे जे कर्मकांड कृष्णाने सांगितलंय, आता हळू कृष्ण अर्जुनाला सांगतोय तू कर्म कर, पण माझ्यासाठी कर्म कर. त्याला कर्मयोग म्हटलेलं आहे. आणि मग हे उत्तर आहे. अर्जुनाचा प्रश्न असतो, पारिवारिक परंपरा नष्ट होती, तेव्हा कृष्ण सांगतो की असं नाहीये की तू जर आदर्श नेत्यासारखा राहिलास तर तुझं आचरण सामान्य जन करतील. आणि असं जेव्हा तू आदर्श नेत्याप्रमाणे तुझी ड्युटी करशील, तेव्हा सगळी जण आपली ड्युटी करतील आणि मग शांतता आणि समाजाची उन्नती होईल. मग अर्जुन त्याला विचारतो, हो मला तू सांगतोस हे सगळं मला पटतंय, मला माझी ड्युटी करायची आहे, पण एक मोठा शत्रू जणू काही माझ्या मनात आहे आणि तो मला माझी ड्युटी करू देत नाहीये. तर हा शत्रू कोण आहे? मी इच्छा नसतानाही आणि खूप फोर्सफुली, खूप खूप काय म्हणतात तसं माझं मन हट्टी आहे, तर मी माझी ड्युटी करू शकत नाही. तर मी का करू शकत नाही? मग कृष्ण त्याला सांगतो की त्याचा सर्वात मोठा शत्रू कोण आहे. तर आता मी तुम्हाला प्रश्न विचारते. आता समजा जर तुम्ही ड्रायव्हिंग करत आलात आणि इकडे एक तुम्हाला हे दिसतंय, धिस वे, दॅट वे, अदर वे. मग आता तुम्हाला समजेल का की नक्की कुठे जायचंय तुम्हाला? हे समजेल का तुम्हाला? सांगा बरं. नाही म्हणजे म्हणजे इकडे हा बोर्ड बघून कन्फ्युजन झालंय. त्याचप्रमाणे अर्जुनाचंही कन्फ्युजन झालंय, कारण दुसऱ्या अध्यायात कृष्णाने अर्जुनाला थोडा ज्ञान योग सांगितलाय, थोडासा भक्ती योग सांगितलेला आहे, थोडासा हठयोग सांगितलेला आहे, थोडासा कर्मयोग सांगितलाय, थोडं सगळं सांगितलंय. आता अर्जुनाचा गोंधळ उडालेला आहे की मी नक्की काय करू. कृष्णाने सांगितलंय की आपण हे शरीर नाही, आपण आत्मा आहोत. आणि आत्मा, श्रील प्रभुपादांनी लिहिलंय बर का की आत्मा किती लहान असतो. तुम्ही तुमच्या एक केस घ्या, केसाचं
टोक जे आहे त्याचे 10,000 भाग करा. त्या 10,000 भागांपैकी एक भाग जितका छोटा असतो तितका छोटा आपला आत्मा असतो. मग इतका छोटा आत्मा जर आहे तर मग आपल्याला गरजच काय आहे इतकं मोठं राज्य, इतका मोठा महाल, या सगळ्याची आत्म्याला गरज नाहीये. आणि कृष्णाने दुसरा अध्याय 49 आणि 50 श्लोक आहे, त्यात कृष्णाने सांगितलंय की ज्ञान योग हा श्रेष्ठ आहे आणि कर्मयोग जो आहे, सकाम कर्मयोग जो आहे तो तुच्छ आहे असं सांगितलेलं आहे. तर जेव्हा आता कृष्ण स्वतः सांगतोय की ज्ञान योग हा उच्च आहे, मग अर्जुनाला काय वाटतं, मग मी कर्म करतच नाही, मी हे घोर पाप कर्म का करू, मी हे युद्ध करत नाही, मी इकडनं पळून जातो, मी जंगलामध्ये बसतो आणि मी पुस्तकं उघडतो, मी जप करीन, मी ध्यान करीन, मी सगळी पुराण उपनिषद वाचेन आणि शेवटी नाही तरी मी हे शरीर नाहीच आहे ना, हे कृष्णानेच सांगितलंय की मी हे शरीर नाही, मग मी कशाला इतकी लढाई करू, कशाला मी घोर पाप करू. तर आता हा अर्जुनाचा गोंधळ उडालेला आहे. खरं म्हणजे अर्जुनाचा गोंधळ उडालेला नाहीये, अर्जुनाला युद्ध करायचंच नाहीये म्हणून तो सबबी शोधतोय आणि बारीक सारीक गोष्टी कृष्ण काय सांगतोय हे इतकं कान लावून ऐकतोय आणि त्याचा त्याला सांगतोय की तूच मला सांगितलंयस ना की ज्ञानयोग हा श्रेष्ठ आहे, सकाम कर्मयोग तुच्छ आहे, मग मी कर्म करतच नाही. तर आता आपण बघूया कृष्ण त्याला कसं सांगणार आहे. आता एक मिनिट. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कर्मेंद्रियाणि संयम्य य आस्ते मनसा स्मरन् इंद्रियार्थान् विमूढात्मा मिथ्याचार स उच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. जो कर्मेंद्रिय संयमित करतो परंतु ज्याचे मन इंद्रिय विषयांचे चिंतन करीत आहे तो निश्चितपणे स्वतःची फसवणूक करतो आणि अशा मनुष्याला मिथ्याचारी म्हटले जाते. हरे कृष्ण. आता मला सांगा, तुम्हाला हा इकडे साधू आहे बरं का, त्याच्याकडे बघून तुम्हाला काय वाटतंय, हात वर करा. करा बरं हात वर, तुम्हाला अनम्यूट करता येत आहे ना. हा, हात वर करा. सुप्रिया माताजी बोला. बरं अंजली माताजी. त्याने साधूचा अवतार जरी घेतलाय तरी हातात सिगरेट दिसतेय, फोनचा वापर करतोय, त्याच्या विषय वासना संपलेल्या नाहीयेत. बरोबर. संध्या माताजी तो दूर गेला नाहीये. बरोबर. संध्या माताजी. हा तेच माताजी की ते फोनवर बोलताना दिसतायत आणि हातात सिगरेट पण दिसते. आणि बरोबर आहे. म्हणजे हा, आणि इतरांनी हात वर करा, त्यांना मी पुढचे प्रश्न विचारणार आहे बरं का. तर प्रत्येकाने उत्तर द्यायचंय. तर इकडे कृष्ण आपल्याला काय सांगतोय की त्याला मिथ्याचार आवडत नाही. तुम्ही काय करताय, फोर्सफुली हा जो साधू आहे ना, हा फोर्सफुली तो हे करतोय. त्यांनी ठरवलंय की आपण संन्यास घ्यायचा. त्यांनी वेश त्याचा एका संन्यासीप्रमाणे आहे, पण त्याचं मन काय आहे, त्याच्या मनामध्ये काय आहेत, असंख्य वासना आहेत, खूप इच्छा आहेत बघा. त्याच्या हातात सिगरेट आहे, हातात मोबाईल आहे. तर
कृष्ण अर्जुनाला म्हणतो, ठीक आहे, तुला युद्ध करायचं नाही, तुला जंगलात जायचंय, पुस्तकं उघडायची आहेत आणि तसंच बसायचंय, पण तू तुझ्या मनाचं काय करशील? तुझं मन, त्याच्यामध्ये असंख्य इच्छा असणार आहेत, त्या इच्छांचं काय करशील? तू युद्ध सोडून गेल्यावर सगळी तुला तुझे जे नातेवाईक आहेत, इतर सगळे राजे आहेत, ते काय म्हणतील तुला की अर्जुन कसा आहे? अर्जुन घाबरला, तो पळून गेला, आणि असे निंदनीय शब्द वापरतील की तुझा अपमान होईल आणि तू बळजबरीने असा पळून गेलास आणि तिकडे जंगलामध्ये राहिलास. तर हे मनातले जे विचार आहेत हे सतत तुला त्रास देतील. तर कृष्णाने सांगितलंय की अशा तऱ्हेचे जे मिथ्याचारी असतात ते त्याला आवडत नाही. मग कृष्णाने सांगितलं की समजा जर अर्जुना तू हे सगळं सोडून एका जंगलात गेलास आणि तू ठरवलंस की मी आता ज्ञानयोग करीन किंवा मी बसीन, सगळी उपनिषद वाचीन, जेवायची वेळ झाली की जाऊन भिक्षा मागेन, पण तुझा जो क्षत्रियाचा गुण आहे तो तू त्याग करूच शकणार नाहीस. का? आता समजा जर जेव्हा आपण भिक्षा मागायला जातो, संन्यासी जातात, तेव्हा अगोदर एक नियम असायचा की तुमच्या घरी थोडं जरी काही असेल धान्य तर ते संन्यासाला देत असे. आता कृष्ण म्हणतो की अर्जुना, समजा जर तुला दिसतंय की धान्याची पोती आहेत तरी देखील तुला भिक्षा दिली नाही, तर तुझ्यामधला जो क्षत्रिय गुण आहे तो एकदम वर येईल. तू लगेच तुझी तलवार काढशील आणि तलवारीने तू धाक देशील आणि सांगशील की इकडे तुमच्याकडे धान्याचं पोत आहे आणि मला एक मूठ धान्य देणं तुमचं कर्तव्य आहे. तर तुझा जो क्षत्रिय धर्म आहे, तो जो गुण आहे तो वर येईल. आणि हे जे एखादा संन्यासी जो असतो तो कधीच कोणाला मारू शकत नाही किंवा भांडण करू शकत नाही, मग तू खऱ्या अर्थाने संन्यासी होणार नाहीस आणि क्षत्रिय तर तू राहिलेलाच नाहीस. तर अशा तऱ्हेने जो मिथ्याचार असतो तो कृष्णाला आवडत नाही आणि मिथ्याचाराने आपल्याला लक्षात येतं, भागवतात उदाहरणं दिलेली आहेत की मिथ्याचाराने आपलं पतन होतं. आता इकडे त्यांनी एक उदाहरण दिलंय, हे श्रीमद भागवतम मध्ये 5वा स्कंद आहे तिकडे आलेलं आहे. तर भरत महाराज नावाचे एक खूप मोठे राजे होते आणि ते कृष्ण भक्त होते. ते रोज कृष्णाची पूजा करायचे, जप करायचे, ध्यान करायचे, खूप खूप मोठे होते ते. पण राज्य कारभारामुळे त्यांना वेळ मिळत नव्हता सगळं हे मनापासून कृष्णाची स्तुती करायला, कृष्ण कथा वाचायला. म्हणून जेव्हा त्यांची मुलं वगैरे मोठी झाली तेव्हा त्यांनी त्यांच्या बायकोला सांगितलं की आता मी जंगलामध्ये जातो, मी संन्यास घेतो आणि तिकडे बसून आता मी माझे उरलेले जे दिवस आहेत ते कृष्ण भक्तीमध्ये प्रत्येक क्षण घालवतो. बरं, असं नव्हतं, हे मोठे राजे होते, यांच्याकडे पैसा संपत्ती भरपूर होती, चांगला परिवार होता. असंही नव्हतं की बायकोशी पटत नाही, मुलांशी पटत नाही, चला आता मी घर सोडून जातो, असं नव्हतं. पण कृष्णावर खूप भक्ती होती म्हणून ते घर सोडून गेले आणि तिकडे जंगलामध्ये एका कुटीरामध्ये राहू लागले आणि रोज हवन करू लागले, जप ध्यान करू लागले, कृष्ण कथा वाचू लागले. असे त्यांचे दिवस चालले होते. तेव्हा एक दिवस ते त्यांच्या कुटीरामध्ये असताना त्यांना एक मोठा आवाज ऐकू आला. एक वाघाचा आवाज ऐकू आला आणि हरणाचाही आवाज ऐकू आला. म्हणून ते बाहेर लगेच आले आणि त्यांनी बघितलं की एक हरिण आहे
आणि तिच्या पाठीमागे एक वाघ लागलेला आहे. आणि ही जी मादी हरण जे होतं, तर ती जी हरण होतं ती गर्भवती होती. आणि या वाघापासून आपली सुटका होईल म्हणून तिने तिकडे जवळ एक नदी होती, नदीमध्ये तिने उडी मारली आणि त्या क्षणी तिला बाळ झालं. आणि हे जे हरणाचं पिल्लू होतं ते पाण्यामध्ये बुडू लागलं. हे सगळं जे काय चालू आहे हे भरत महाराज बघत होते. त्यांनी लगेच पाण्यामध्ये उडी मारली आणि त्या पिल्लाला वाचवलं आणि त्या आईला सुद्धा वाचवायचा प्रयत्न केला. पण ते जे हरण होतं ती काय जगू शकली नाही, ती लगेच मेली. पाण्यात बुडूनच मेली ती. आणि हे जे हरणाचं पिल्लू होतं त्यांनी त्याला आपल्या कुटीरामध्ये घेऊन गेले. त्याचं अंग स्वच्छ पुसलं, त्याला दूध दिलं, त्याला त्याची खूप निगा राखली आणि रोज त्याला जवळचं हिरवगार गवत आणून देत असे. आणि ते जेव्हा जेव्हा हवन करायला बसत असे, जप करायला बसत असे, त्यांचं लक्ष या हरणाच्या पिल्लावर होतं. आणि एकदा काय झालं, हे हरणाचं पिल्लू असंच जरा मोठं झाल्यावर घराच्या बाहेर गेलं आणि बऱ्याच वेळाने आलं. बऱ्याच वेळाने आल्यावर ते सारखे विचार करत होते की हे कुठे गेलं, याला वाघानी तर खाल्लं नाही, सिंहानी तर मारलं नाही. आणि त्याच्यामुळे त्यांचं जप हवन, त्यांचं कृष्ण कथा कशातही मन लागलं नाही. आणि असे दिवस त्यांचे जात होते. हे हरणाचं पिल्लू त्यांच्याबरोबर राहत होतं, त्याला दूध देणं, फळं, गवत वगैरे हे सगळं खायला देत होते. आणि मग भरत महाराज म्हातारे झाले. आणि जेव्हा ते म्हातारे झाले तेव्हा त्यांनी ते या पिल्लाचाच विचार करत होते. अरे आता मी गेल्यावर या पिल्लाला कोण बघणार, आता या हरणाला कोणी मारलं तर त्याचं रक्षण कोण करणार. आणि हा विचार करत असताना त्यांनी शरीराचा त्याग केला आणि त्यांना पुढचा जन्म हरणाचाच आला. आता बघा यांनी काय केलं, हे क्षत्रिय होते, मोठे राजे होते. कृष्णासाठी त्यांनी सगळं सोडलं आणि ते इकडे आले, एका जंगलात आले. पण तरी त्यांचं पतन कसं झालं बघा, त्यांना पुढचा जन्म हरणाचा मिळाला. तर कृष्णाने सांगितलंय, तुम्ही कुठल्याही वर्णामध्ये असाल, क्षत्रिय, ब्राह्मण, वैश्य किंवा शूद्र, मी तुम्हाला प्रत्येक वर्णामध्ये मी तुमच्यासाठी येऊ शकतो, मी तुम्हाला अवेलेबल आहे. प्रत्येक वर्णात तुम्हाला बळजबरीने तुमची ड्युटी सोडून, तुमचा धर्म सोडून कुठला तरी दुसरा धर्म तुम्ही स्वीकारू नका. आता हेच आणि एक उदाहरण आहे. हे तुम्हाला स्लाइड मध्ये जे एक राजा दिसतोय, त्या राजाचं नाव प्रताप रुद्र. ही गोष्ट ही चैतन्य चरितामृतात आलेली आहे. तर एकदा हे पुरीचे राजा होते आणि जगन्नाथपुरीला दरवर्षी चैतन्य महाप्रभू वृंदावनहून यायचे. तर एकदा यांना समजलं प्रताप रुद्रना की चैतन्य महाप्रभू आले आणि तेही मोठे कृष्ण भक्त होते. तर त्यांना खूप इच्छा झाली की आपण जाऊन चैतन्य महाप्रभूंना भेटूया. म्हणून त्यांनी त्यांच्या शिपायांबरोबर निरोप दिला. तर ते शिपाई चैतन्य महाप्रभूंना भेटले आणि चैतन्य महाप्रभूंनी त्यांना उलट उत्तर दिलं की मी संन्यास आश्रमात आहे, जे गृहस्थ आश्रमात आहेत अशा माणसांना मी भेटत नाही. आणि त्याहूनही राजा वगैरे अशी जे मोठे माणसं असतात
भेटतात त्यांना तर मी अजिबात भेटत नाही. तर असं म्हटल्यानंतर राजाला खूप वाईट वाटलं. मग राजा स्वतः त्यांच्या अनुयायींना भेटायला गेला आणि त्यांना विचारलं त्या शिष्यांना की मला चैतन्य महाप्रभूंना भेटायचं, मी त्यांना कसं भेटू? तर ते म्हणाले की आता एकच उपाय आहे, जेव्हा रथयात्रा निघते तेव्हा ते बाहेर येतील आणि तुम्हाला त्यांचं दर्शन होईल. म्हणून ज्या दिवशी रथयात्रा होती त्या दिवशी स्वतः पुरीचे राजा हे ही रथयात्रा आयोजित करायचे, पण त्या दिवशी त्यांनी काय सेवा घेतली, रथाच्या समोरचा रस्ता त्यांनी झाडायची सेवा घेतली. आणि चैतन्य महाप्रभूंनी जेव्हा हे बघितलं तेव्हा त्यांना भयंकर आनंद झाला आणि त्यांनी म्हटलं की मी यांच्याशी थोड्या वेळ बोलीन, त्यांची भेट घेईन. म्हणजे बघा, आता हा राजा प्रतापरुद्र त्यांनी आपलं राज्य सोडलं नाही, त्यांनी ते आपली ड्युटी करत असतानाच त्यांना चैतन्य महाप्रभूंचं दर्शन झालं. म्हणजे कृष्ण आपल्याला काय सांगतो की कर्माद्वारे सुद्धा तुम्ही मला भेटू शकता. हरे कृष्ण. कुमुद माताजी आहेत का? कुमुद माताजी. हरे कृष्णा. हा, हे Yes. जरा वाचा. हो. यस्त्वेन्द्रियाणि मनसा नियम्यारभतेऽर्जुन कर्मेन्द्रियै कर्मयोगम् असक्तः स विशिष्यते. हरे कृष्णा. हरे कृष्णा. या उलट जर एखादी प्रामाणिक व्यक्ती मनाद्वारे इंद्रियांना संयमित करण्याचा प्रयत्न करीत असेल आणि आसक्ती न ठेवता कर्मयोगाचा म्हणजेच कृष्ण भावनाभावी जीवनाचा प्रारंभ करीत असेल तर ती व्यक्ती अधिक श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. म्हणजे कृष्णाने सांगितलंय तुम्ही कर्म करा. मग कृष्णासाठी कर्म आपण कसं करायचं आता आपण बघूया. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. यज्ञार्थात् कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्म बन्धनः तदर्थं कर्म कौन्तेय मुक्तसंग समाचर. हरे कृष्णा. हरे कृष्णा. श्री विष्णू प्रीत्यर्थ यज्ञ म्हणून कर्म केले पाहिजे, नाहीतर कर्म हे या भौतिक जगामध्ये बंधनास कारणीभूत ठरते. म्हणून हे कौंतेया, तू आपल्या नियत कर्माचे पालन श्री विष्णूच्या संतोषार्थ कर आणि या प्रकारे तू नेहमी कर्मबंधनातून मुक्त राहशील. हरे कृष्ण. बरं, आता हात वर केलेलेच आहेत ना की खाली केले हात? बरं, आता हात वर करा, इतरांनी हात वर करा. मला सगळ्यांना हे द्यायचंय. आता श्रवण प्रभूजी मला सांगा की यज्ञ म्हणजे काय? हॅलो. हा, बोला. यज्ञ म्हणजे काय? मॅम, यज्ञ म्हणजे जे काही मॅम अनेक लोकांनी एकत्र येऊन जे सत्कार्य केलं जातं मॅम, त्याला यज्ञ म्हटलं जातं. बरोबर आहे. गीता माताजी तुम्ही पण सांगा. तुम्ही पण सांगा. तुम्ही पण सांगा म्हणते. तुम्ही पण. बरं, सोनाली माताजी. आणि मग कृष्ण नावाचा जप करणे म्हणजे यज्ञ. बरं, कादंबरी माताजी. हरे कृष्ण माताजी. मला असं वाटतं यज्ञ म्हणजे एखादा संकल्प करून सगळ्या लोकांनी येऊन ते संकल्प पूर्ण करण्यासाठी केलेला जप किंवा त्याच्यासाठी केलेल्या प्रार्थना, ठीक आहे, असं मला वाटतं. ठीक आहे. आणि कोणाला काही वेगळं सांगायचं आहे का? तर हात वर करा. अभिजित, प्रभूजी. माताजी, मला सांगायचं होतं. सांगा सांगा. यज्ञ म्हणजे एखादी गोष्ट आपण सातत्याने करत राहणं.
ती एक प्रकारचं यज्ञच होऊ शकतो. बरोबर, चालेल. कुमुद माताजीने हात वर केलाय. येस माताजी. बोला. याच्यामध्ये या श्लोकाचा अनुवाद मध्येच त्याचं दाखवण्यात आलेलं आहे, जे विष्णू प्रीत्यर्थ यज्ञ म्हणून केलेले कर्म त्याला यज्ञ म्हणतात. बरं, आता मी सांगते. जेव्हा तुम्ही कुठलंही कर्म कराल, कुठलंही कार्य कराल, पण ते विष्णूच्या किंवा कृष्णाच्या आनंदासाठी कराल, ते जे कर्म होतं त्याला आपण यज्ञ म्हणतो. आता आपल्या मनामध्ये एक काय म्हणतात, एक आयडिया असते. यज्ञ म्हणजे काय, आपण जप करायचा, कुठला तरी संकल्प करायचा, कुठलं तरी चांगलं कार्य करायचं, किंवा ऍक्च्युली जे होम हवन असतं ना, की जी हे आपण आहुती घालतो अग्नीमध्ये, त्यालाही आपण यज्ञ म्हणतो. तर असं आपली एक कल्पना असते. पण यज्ञ म्हणजे कुठलंही कार्य जेव्हा आपण विष्णूच्या किंवा कृष्णाच्या आनंदासाठी करतो त्याला यज्ञ म्हणतात. आता इकडे बघा, स्लाइड मध्ये तुम्हाला काय दिसतंय, युधिष्ठिर महाराज हे युद्ध जिंकलेले आहेत, ते राजा झालेले आहेत आणि आता ते त्यांच्याकडे नारद मुनी आलेले आहेत. नारद मुनींना त्यांनी आसन दिलंय आणि युधिष्ठिर महाराज कुठे बसलेत बघा, खाली बसलेत, जमिनीवर एक आसन घालून बसलेले आहेत आणि ते नारद मुनींना हात जोडून सांगताय की नारद मुनी, मला तुम्ही सूचना द्या की मी कोणत्या तऱ्हेने राज्य केल्यावर कृष्णाला आनंद होईल. मला अशा तऱ्हेने राज्य करायचंय की कृष्णाला खूप आनंद आणि संतोष होईल. तर हे जे या सूचना युधिष्ठिर महाराज नारद मुनींकडून घेतात आणि कृष्णाच्या आनंदासाठी ते राज्य करणार आहेत. याला म्हणतात सर्वंट लीडरशिप. म्हणजे ते स्वतः राजे नाही आहेत बरं का. सर्वंट म्हणजे ते सेवक आहेत. सेवक राहून ते नेतृत्व करणार आहेत. तुम्हाला समजलं, म्हणजे ते सेवक आहे, त्यांची जी पोझिशन आहे ती राजाची पोझिशन नाही आहे, हे त्यांना पक्क माहिती आहे. आणि तर आता इकडे मी तुम्हाला यज्ञाचा अर्थ सांगितला काय येते. आता यज्ञ येते मी. चालेल चालेल चालेल. आता यज्ञ जे आहे ते 5 प्रकाराचं असतं बरं का. तर ते 5 प्रकार कोणते, तर आपल्याला ऋषी यज्ञ, पितृ यज्ञ, ब्रह्म किंवा देव यज्ञ, भूत यज्ञ आणि नर यज्ञ कंपल्सरी आपल्याला करावी लागतात. ही का करावी लागतात? ऋषी यज्ञ जे आहे, आपल्या ऋषी मुनींनी आपल्यासाठी केवढं साहित्य लिहून ठेवलेलं आहे. 18 पुराण, उपनिषद, त्याच्यानंतर महाभारत, रामायण हे झालं. आता हे आपण सगळी ही शास्त्र जी लिहून ठेवलेली आहेत, तर त्याच्यातून आपल्याला ज्ञान मिळतं. पण आपल्याला त्यांच्या प्रती आपल्याला ऋषींना सुद्धा काहीतरी दिलं पाहिजे. त्यांच्यामुळे आपण हे ज्ञान जे आपण ग्रहण करू शकतो. तर त्याला ऋषी यज्ञ म्हणतात. पितृ यज्ञ म्हणजे आपण आपल्या आई वडिलांची सेवा केली पाहिजे. आणि त्याचप्रमाणे आपले जे पूर्वज आहेत यांच्या प्रती सुद्धा आपण जे दर भाद्रपद महिन्यामध्ये श्राद्ध करतो किंवा ते जे गेलेले आहेत त्या तिथीला आपण अन्नदान करावं आणि त्यांच्या प्रती आपण चांगली भावना ठेवावी.
हे झालं पितृ यज्ञ. मग ब्रह्म किंवा देव यज्ञ जे आहे ते म्हणजे आपल्याला सूर्याकडून सूर्यप्रकाश मिळतो, वरुण देवाकडून जल मिळतं किंवा पाऊस मिळतो. असे आपल्याला प्रत्येक वेगवेगळ्या देवदेवता कडून वेगवेगळ्या गोष्टी मिळतात, ज्याच्यामुळे आपण पृथ्वीवर जगू शकतो. तर त्यांच्या प्रती सुद्धा आपण कृतज्ञ राहिलं पाहिजे. मग प्रत्येक तुम्ही बघितला सूर्यदेवाचा एक मंत्र असतो, वरुण देवाचा मंत्र असतो. म्हणजे काय, आपल्या पृथ्वीवर सूर्यप्रकाश, पाणी या सगळ्याचा समतोल राखला जातो. भूत यज्ञ जे आहे ते म्हणजे कसं, आपल्याला कितीतरी प्राण्यांचा उपयोग होतो. ज्याप्रमाणे गायीकडून दूध मिळतं, जे बैल असतात ते शेतामध्ये शेत नांगरतात. तर अशा आपल्याला त्यांच्या प्रती सुद्धा आपल्या मनामध्ये दयाभाव असला पाहिजे. नर यज्ञ म्हणजे आता आपल्याला कितीतरी जण मदत करतात. बघा, आपण ज्या घरात राहतो ते घर आपल्यासाठी कोणीतरी बांधलेलं असतं. त्याच्यानंतर आपण आपल्याला जेव्हा काही काम असतं किंवा आपण कोणाकडे तरी जातो, आपण मदत मागतो, आपल्याला बरं नसताना आपण डॉक्टरकडे जातो, तर अशा तऱ्हेने आपल्याला अनेक माणसं रोज मदत करत असतात. तर ही 5 यज्ञ झाली, जी प्रत्येक मानवाला भाग आहे की ही तुम्ही 5 यज्ञ करा. पण आता ही यज्ञ करणं शक्य आहे का? नाही. म्हणून आपल्याला श्रील प्रभुपादांनी सांगितलं की तुम्हाला एकच यज्ञ करायचंय, ते म्हणजे हरे कृष्णा महामंत्राचा जप. आता यज्ञ किंवा आपली ड्युटी जी आहे ती आपण जेव्हा करतो ती आपण कशी करायची, तर इकडे आपल्याला मी तुम्हाला थोडक्यात समजावून सांगते की आपली ड्युटी आपण कशी करायची. आता इकडे कृष्णाने ब्रह्मदेवाला वेदांचं ज्ञान दिलं आणि हे वेद आपल्याला आपल्या ऋषीमुनींनी आपल्यासाठी लिहून ठेवले. तर वेदांमध्ये वेद तुम्ही असं म्हणा, हे एक जीवनाचं मॅन्युअल आहे. जसं एका गाडीचं किंवा एका टीव्हीचं एक मॅन्युअल असतं, त्यात लिहिलेलं असतं की गाडी कशी चालवायची, याचा गिअर कुठे, स्टार्ट कशी करायची किंवा इतर या गाडीबद्दलची सगळी माहिती दिली असते किंवा टीव्ही बद्दल सुद्धा किंवा मोबाईल बद्दल सुद्धा. त्याचप्रमाणे जीवनाचं जे मॅन्युअल आहे, तर जीवनात आपण कसं राहायचं, आपण आपलं कर्तव्य कसं करायचं, त्याबद्दल सगळी माहिती दिली आहे. आता हे उदाहरण समजावून सांगायला एका शेतकऱ्याचं उदाहरण दिलंय. हा शेतकरी आहे, तो आपली ड्युटी करतोय, तो आपलं कर्तव्य करतोय. तर जेव्हा तो काम करतोय त्या कामाला कर्तव्याचं स्वरूप कधी येतं किंवा त्याला नियत कर्म आपण कधी म्हणतो, जेव्हा तो या वेदांमध्ये लिहिलेल्या प्रमाणे वागतो, तेव्हा त्याची जी ड्युटी होते त्याला आपण नियत कर्म म्हणतो किंवा कर्तव्य म्हणतो. कारण तो पुस्तकात शास्त्रात लिहिलेल्या प्रमाणे वागतो, स्वतःच्या मनाप्रमाणे वागत नाही. स्वतःच्या मनाप्रमाणे जर तो वागला तर मग ते नियत कर्म होत नाही. तर तो हे काम करतोय त्याच्या शेतामध्ये. आणि मग अशा तऱ्हेने जेव्हा तो काम करतो तेव्हा तो कृष्णाच्या आनंदासाठी हे काम करतोय. तेव्हा सर्व देव देवता त्याच्यावर खुश होतात आणि त्याचं जे हे कर्तव्य आहे त्याला त्यागाचं स्वरूप येतं. आणि मग जितका हवा तितकाच पाऊस पडतो. खूप जास्त पडत नाही,
खूप कमी पडत नाही. मग पाऊस आल्यानंतर खूप धान्य, फळं, फुलं त्याच्या शेतामध्ये आल्यानंतर त्या सर्व धान्याचं तो जेवण करतो. आणि हे जेवण जे आहे हे तो स्वतः खात नाही, हे पहिल्यांदा तो कृष्णाला अर्पण करतो आणि मगच ते अन्न ग्रहण करतो. तर ही जी सॅक्रिफाईस सायकल किंवा त्यागाचे जे चक्र आहे हे असंच झालं पाहिजे बरं का. असं नाही की एक स्टेप मी करत नाहीये पण बाकीचं सगळं मी पाळते, असं नाही की काही जण म्हणतील की हो मी सगळं वेदातलं वाचते पण मी हे परत कृष्णाला अर्पण करत नाही किंवा मी वेदातलं वाचत नाही, माझ्या मनाप्रमाणे मी चांगलंच सगळं करते आणि मी कृष्णालाही दाखवते. नाही, हे सगळं प्रत्येक स्टेप जी आहे ती आपण पाळली पाहिजे. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. वेदांमध्ये सांगितल्याप्रमाणे यज्ञ केल्याने सर्व क्रिया शुद्ध होतात. यज्ञ केल्याने मनुष्याचा आहार शुद्ध होतो आणि शुद्ध आहार ग्रहण केल्याने त्याचे जीवन शुद्ध बनते. जीवन शुद्धमुळे स्मृतीमधील अतिसूक्ष्म ऊतींचे शुद्धीकरण होते आणि जेव्हा स्मृती शुद्ध होते तेव्हा मनुष्य मोक्ष मार्गाबद्दल विचार करू शकतो आणि या सर्वांची परिणिती वर्तमान समाजासाठी अत्यावश्यक असणाऱ्या कृष्ण भावनेमध्ये होते. हरे कृष्ण. आता जेव्हा हे अन्न जे आहे हे अन्न आपण कृष्णाला अर्पण करतो तेव्हा प्रत्येक जे काही आपण खातो ना त्याच्यामध्ये पाप असतं. समजा जर तुम्ही नॉनव्हेज आयटम्स खाल्ले तर तुम्ही प्राण्यांची हत्या करता आणि त्यावेळेला त्या प्राण्याला वेदना होतात आणि तुम्ही ते ग्रहण करता तर डायरेक्टली एक प्रकारचं पाप होतं. पण असं आहे का की आपण सगळं व्हेजिटेरियन फूड खातो म्हणजे पाप खात नाही. नाही, जेव्हा आपण सगळं भाज्या वगैरे खातो तेव्हा काही भाज्या, आता पालक, कोथिंबीर मुळासकट आपण उपटतो म्हणजे त्या सुद्धा जीवाची हत्याच करतो. तर अशा प्रकारे आपण काहीही खाल्लं तर त्यात पाप असतं. म्हणून इकडे कृष्णाने काय सांगितलंय, तू जे काय खाणार आहेस ते मला अगोदर अर्पण कर म्हणजे त्यातली पापाची जे परिणाम होणार आहेत तुझ्यावर ते मी शोषून घेतो आणि मग तू अन्न खा. आणि जेव्हा तू असं अन्न खाशील तेव्हा काय होईल की तुझ्या मेंदू मधल्या ज्या मेमरी सेल्स आहेत त्या मेमरी सेल्स ज्या आहेत त्यांची शुद्धीकरण होईल. मला आता काही मी इंग्लिश शब्द वापरते, मला पटकन मराठी शब्द येत नाहीयेत मेमरी सेल्स वगैरे. तर त्या ज्या पेशी आहेत, ज्या मेमरी सेल्स आहेत त्या असं अन्न खाऊनच त्यांचं शुद्धीकरण होतं आणि जेव्हा मेमरी सेल्सचं शुद्धीकरण होतं तेव्हाच माणूस कृष्णाबद्दल विचार करू शकतो. तोपर्यंत तो कृष्णाबद्दल विचार करू शकत नाही. विचार केला तर तो त्याच्या वर काही ऍक्शन घेऊ शकत नाही. त्याला माहिती आहे सगळं, कळतं पण वळत नाही आपण म्हणतो ना, ते हे कारण आहे की जेव्हा तुमचा आहार शुद्ध असतो, तुम्ही प्रसादच खाता तेव्हा तुम्ही कृष्णाबद्दल विचार करू शकता. ही पहिली क्रायटेरिया आहे. आता अर्जुन हा युद्धभूमीवर आहे, तो कृष्णाच्या आदेशावर लढाई करणार आहे. मग त्याची ड्युटी हे यज्ञ कसं होईल किंवा आपण सुद्धा यज्ञ कसं करू शकू. आता बघा अर्जुनाला युद्धभूमी म्हणजे यज्ञकुंड आहे, त्याचा बाण म्हणजे त्याची आहुती आहे आणि
तो जे युद्ध करणार आहे ते कृष्णाने सांगितलंय म्हणून तो युद्ध करणार आहे. म्हणून त्याची जी ड्युटी आहे, क्षत्रिय धर्म जो तो पाळत आहे, तो एक यज्ञ झाला. मग एखादा ब्रह्मचारी तो यज्ञ कसा करतो? ब्रह्मचारी म्हणजे असं नाही की ज्याचं लग्न झालेलं नाही, असं नाही. ब्रह्मचारी म्हणजे जो आश्रमात राहतोय, आपल्या गुरूंची सेवा करतोय, आपल्या कानानी फक्त कृष्ण कथा ऐकतोय, आपल्या डोळ्याने जे काय ऐकलेलं आहे ते बघतोय, कृष्णाच्या अर्च विग्रहाची तो रोज पूजा करतो, आणि आपल्या जिव्हेनी तो काय करतो? जिव्हेनी फक्त कृष्ण प्रसाद ग्रहण करतो आणि हरिनाम स्तुती करतो, हरिनाम संकीर्तन करतो किंवा जप करतो. तो आपल्या डोळ्यांनी, कानानी, जिव्हेनी इंद्रिय विषयांचा आनंद घेत नाही. म्हणजे जे विषय आनंद आहे ते तो न घेता सगळी इंद्रिय कृष्णाच्या सेवेत लावतो, म्हणून त्याचं जीवन सुद्धा एक यज्ञ होतं. मग आपण गृहस्थ आहोत. आता एक गृहस्थ म्हणजे आता एक नवरा आहे, एक बायको आहे, त्यांची मुलं आहेत, त्यांचे आई वडील आहेत. मग जेव्हा एखादा नवरा आणि त्याची बायको दोघही मुलाला जेव्हा कृष्ण भावना भावित जीवन जगायला शिकवतात, त्याला फक्त कृष्ण प्रसादच खायला देतात आणि कृष्णाचं महत्व त्याला अगदी लहान वयापासून पटवून देतात, तेव्हा हे त्यागाचं चक्र कंप्लीट होतं. झालेला मुलगा मुलगी हा कृष्ण भावना भावित जीवन जगतो. म्हणजे ज्याप्रमाणे आपण अन्न शिजवल्यावर पहिल्यांदा कृष्णाला देतो, त्याचप्रमाणे आपला जो मुलगा मुलगी आहे तोही आपण कृष्णाला अर्पण करतो आणि तेव्हा हे चक्र पूर्ण होतं. तर इकडे दिलेलं आहे, आहार शुद्धो सत्व शुद्धी, सत्व शुद्धो ध्रुवा स्मृती, ही स्मृती लंबे सर्व ग्रंथीनां विप्र मोक्ष. म्हणजे एवढी तुम्हाला जर मोक्ष हवा असेल तर स्टार्टिंग जे आहे ते आहार शुद्धी आहे. आणि याच्यावरच 14वा अध्याय 17वा अध्याय आहे, त्यात सांगितलेलं आहे की कुठल्या आहारामध्ये कुठल्या गोष्टी आपण खायच्या, कुठल्या खायच्या नाहीत, हे तेव्हा मी तुम्हाला डिटेल मध्ये सांगेन. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भगवत भक्त हे सर्व प्रकारच्या पापांतून मुक्त होतात, कारण ते सर्वप्रथम यज्ञाला अर्पण केलेले अन्न ग्रहण करतात. इतर लोक जे आपल्या स्वतःच्या इंद्रिय भोगाकरिता भोजन बनवितात ते खरोखर केवळ पापच भक्षण करतात. हरे कृष्ण. म्हणून मी म्हंटल ना तुम्हाला की आपण जरी पूर्ण व्हेजिटेरियन असलो तरी पण आपण पापच खात असतो. जोपर्यंत आपण कृष्णाला अर्पण करत नाही तोपर्यंत त्यातले जे पापाचे परिणाम आहेत ते जात नाहीत. जीवो जीवस्य भोजनम असं म्हटलंय ना. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. सर्व प्राणी मात्र अन्नधान्यांवर जगतात जे पावसापासून उत्पन्न होते. पाऊस हा यज्ञापासून उत्पन्न होतो आणि यज्ञ विहित कर्मापासून होते. हरे कृष्ण. होतंय ना चार्जिंग. हो. हा, तर मी हे तुम्हाला मगाशीच सांगितलं की आपल्याला अन्न तर लागतं. अन्न उत्पन्न होण्यासाठी आपल्याला पाऊस लागतो आणि पाऊस कसा उत्पन्न होतो? जेव्हा आपण यज्ञ करतो. ही मी तुम्हाला सायकल दाखवली ना की यज्ञ म्हणजे आपण कृष्णाच्या आनंदासाठी जे काय करतो त्याला यज्ञ म्हणतात. आता हा माणूस शेतामध्ये काम करतोय, असं नाही मला मोठा बिझनेसमॅन व्हायचंय, मग मला पैसे मिळाल्यावर मला आणि शेतं घ्यायची आहे, मला धान्य एक्सपोर्ट करायचं, असं नाही.
यात काय लिहिलेलं आहे त्याचं पालन तो करतो, मग व्यवस्थित पाऊस पडतो आणि मग हे अन्न तो कृष्णालाच अर्पण करतो. तर जेव्हा असं होतं तेव्हा सगळीकडे हे जे मी तुम्हाला आता सांगितलं ना, आपल्याला 5 यज्ञ करावी लागतात. ऋषी यज्ञ, ब्रह्मयज्ञ, पितृयज्ञ, देव नरयज्ञ. तर अशी ही जी यज्ञ आपण आपल्याला करावी लागतात. पण जेव्हा आपण संकीर्तन करतो, जप करतो आणि तोही कृष्णाचा, तेव्हा सर्व हे जे सूर्य देवता, वरुण देवता, इतर जे देव देवता आहेत ते आनंदित होतात आणि ते सुद्धा त्या माणसावर त्याची कृपा दाखवतात. का दाखवतात? कारण हे सगळे देव देवता कृष्णाचे भक्त असतात. जणू काही कृष्ण CEO आहे आणि हे सगळे देव देवता या भौतिक जगाचे मॅनेजर्स आहेत. तर जेव्हा कोणीही हरे कृष्ण मंत्राचा जप एखादा माणूस करत असतो तेव्हा वेगळं त्याला काही करावं वेगळे यज्ञ करावे लागत नाहीत. आता इकडे दिलेलं आहे बघा की हा जो हरे कृष्णाचा महामंत्र आहे जो आपण म्हणतो, हा कुठे सांगितलेला आहे? श्रीमद भागवतम मध्ये 11वा स्कंद 5वा अध्याय 32वा श्लोक. इकडे त्यांनी सांगितलंय की हरिनाम जे आहे या हरिनामाचा तुम्ही जप करा. आणि आपल्याला हेच चैतन्य महाप्रभूंनी सुद्धा सांगितलेलं आहे. आणि हरे कृष्ण महामंत्राचा जप करायच्या अगोदर, माळ करायच्या अगोदर आपण नेहमी जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्री वासादी भक्तवृंद असं म्हणून मग जप चालू करतो. आपण त्यांचे आशीर्वाद घेतो आणि मग जप चालू करतो. मग जप या कलियुगाचा यज्ञ म्हणजे जप आहे. तर हे कुठे सांगितलेलं आहे? भगवद्गीता 10वा अध्याय जेव्हा आपण चालू करू ना, त्यात सांगितलंय कृष्णाने सर्व यज्ञांमध्ये जप मी आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. म्हणून कर्मफलावर आसक्ती न ठेवता मनुष्याने कर्तव्य म्हणून कर्म केले पाहिजे. कारण अनासक्त होऊन कर्म केल्याने त्याला परमेश्वराची प्राप्ती होते. हरे कृष्ण. म्हणजे आपण कर्म कसं केलं पाहिजे? आपण फळाकडे न बघता केलं पाहिजे, कृष्णाच्या आनंदासाठी केलं पाहिजे. आणि जेव्हा आपण असं कर्म करतो त्याला कर्मयोग म्हटला जातो. आता इकडे एक उत्तर आहे कृष्णाने अर्जुनाला दिलेलं, पारिवारिक परंपरा नष्ट होतील. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. यद्यद् आचरति श्रेष्ठः तत्तद्देवेतरो जनः स यत् प्रमाणं कुरुते लोकस्तद् अनुवर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्रेष्ठ व्यक्ती जे जे करते त्याचे अनुसरण सामान्य जन करतात. आपल्या अनुसरणीय कृत्यांनी ती जे जे आदर्श घालून देते त्यानुसार सारे जग कार्य करते. हरे कृष्ण. आता बघा, अर्जुन जो आहे हा कुरुवंशी आहे, तो एक राजपुत्र आहे. आणि जे कोण अशा मोठ्या उच्च पोझिशनवर असतात त्यांचं सामान्य जन आचरण करतात. म्हणून कृष्ण अर्जुनाला सांगतोय, तू राजघराण्यातला आहेस, राजपुत्र आहेस, तू जर असा वागलास, तू तुझी ड्युटी केली नाहीस, इतर लोक म्हणतील मी कशाला माझी ड्युटी करू. सगळी माणसं तुझ्याच राज्यात म्हणतील की अर्जुनाने केली नाही त्याची ड्युटी. एखादी बाई म्हणेल की तिच्या नवऱ्याबरोबर भांडेल आणि म्हणेल मी कशाला राहू याच्याबरोबर, मी आता सोडून जाते, मी कुठल्या तरी दुसऱ्या माणसाबरोबर राहते. आणि मुलं म्हणतील मला अभ्यास करायला आवडत नाही, मी कशाला अभ्यास करू, मी आत्ता शाळा सोडतो. का?
अर्जुनाने तेच केलं आणि असं करून मग पारिवारिक परंपरा नष्ट होतील आणि वर्णसंकर म्हणजे अवांछित लोकसंख्या वाढेल आणि सगळीकडे अधर्म पसरेल. पण जेव्हा अर्जुन तू एका क्षत्रियासारखा लढशील आणि मग तुझं काही होऊ दे, तू जरी ठार झालास किंवा जिंकलास, पण तुझी तू ड्युटी सोडली नाहीस, याचा परिणाम सामान्य जनतेवर होईल आणि ते सुद्धा आपली ड्युटी सोडणार नाही आणि अशा तऱ्हेने तुझ्या समाजाची, तुझ्या राज्याची उन्नती होईल. तर तू एक आदर्श आहेस आणि आदर्श नेत्याचं सामान्य जन पालन करतात. तर इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की असा विचार करू नकोस की पारिवारिक परंपरा नष्ट होतील. तू एक आदर्श आहे आणि आदर्शाप्रमाणे तू राहा, क्षत्रिय धर्माचं पालन कर. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हा, हरे कृष्ण. मी जर नियत कर्म केले नाही तर हे सर्व ग्रहलोक नष्ट होऊन जातील. अनावश्यक लोकसंख्या उत्पन्न करण्यास मीच कारणीभूत होईन आणि त्यामुळे सर्व प्राणी मात्रांच्या शांततेचा मी विनाशक होईन. हरे कृष्ण. म्हणजे आता बघा इकडे इंद्राने किती पाऊस पाडवला मोठा, पण कृष्णाने असं म्हटलं नाही की नाही आपण आता सगळं हे गाव सोडून जाऊया. नाही, त्यांनी सर्व वृंदावन वासींना सांगितलं मी तुमचं रक्षण करीन. म्हणजे रक्षण करण्याचं जे कार्य आहे त्यापासून कृष्ण पळून गेला नाही. तर इकडे कृष्ण तेच सांगतोय, प्रत्येकाने आपली ड्युटी केली पाहिजे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. नियत कर्माच्या फलांमध्ये आसक्त असणाऱ्या अज्ञानी मनुष्यांचे मन विचलित होऊ नये म्हणून विद्वान व्यक्तीने त्यांना कर्म थांबविण्यास प्रेरित करू नये. या उलट भक्तिभावाने कर्म करून त्याने त्या लोकांना कृष्ण भावनेच्या यथावकाश विकासासाठी सर्व प्रकारच्या कार्यांमध्ये युक्त करावे. हरे कृष्ण. आता बघा इकडे आपल्याला कृष्ण काय सांगतोय, म्हणजे फक्त ज्ञान देत नाहीये, तुम्हाला भगवद्गीतेतून कम्युनिकेशन स्किल्स सुद्धा कसं बोलायचं हे तुम्ही शिकणार आहात. आता इतकं आपण 3रा अध्याय बघतोय, कृष्ण अर्जुनाला सांगतोय की तू तुझी ड्युटी कर, तू पळून जाऊ नकोस, मला मिथ्याचार आवडत नाही, तुझी ड्युटी तू केलीच पाहिजेस. आणि मग इकडे अर्जुनाला प्रश्न असतो की काही लोक त्यांची ड्युटी करत नाही, ते त्यांचं नियत कर्म करत नाही. आता जेव्हा मी नियत कर्म हा शब्द वापरते तेव्हा लक्षात घ्या, वेदांमध्ये जे लिहिलेलं आहे त्याप्रमाणे जेव्हा माणूस कर्म करतो त्याला नियत कर्म म्हणतात. मग जे आपले नियत कर्म करत नाही तर अशा लोकांना अर्जुना तू काय म्हणशील, की तू असं म्हणशील का तुम्ही मूर्ख आहात, तुमचं जीवन निरर्थक आहे, काही तुम्हाला मिळणार नाहीये, तुम्हाला या लोकात पण आनंद मिळणार नाहीये, परलोकातही आनंद मिळणार नाही, तुम्ही कुजणार आहात, असं तुम्ही म्हणणार का? कृष्ण म्हणतो नाही, असं कधीही आपण कोणाकडे बोलायचं नाही. आपण कसं बोललं पाहिजे, आपण त्यांना सांगितलं पाहिजे वा वा तुम्ही खूप छान काम करताय, तुम्ही काम करा, पण तुम्ही थोडंसं काही कृष्णाला देऊ शकाल का? मग इकडे त्यांनी उदाहरण दिलंय की एक शेतकरी आहे आणि हा आपण म्हणूया की एक हे नारळाचं झाड आहे आणि हा माणूस झाडावर चढतोय आणि हे दोघही जॉब करत नाहीयेत किंवा कृष्णासाठी कर्म करत नाही, त्यांच्या इंद्रिय तृप्तीसाठी त्यांना खूप पैसा पाहिजे म्हणून ते कर्म करतात. मग आपण त्यांना सांगायचं या शेतकऱ्याचं की खूप छान काम करताय हो तुम्ही तुमच्या उत्पन्नापैकी थोडस 1 किलो धान्य रोज कृष्ण मंदिरात देऊ शकाल का? किंवा तुम्ही जे काय तुम्हाला शेतातून धान्य मिळतं तुम्ही जेवणाच्या अगोदर कृष्णाला अर्पण करून जेवू शकाल का?
किंवा जो नारळवाला आहे त्याला सांगायचं महिन्यातून 2 नारळ तरी तू कृष्णाला अर्पण करू शकशील का, मंदिरात देऊ शकशील का. आपण असं त्यांच्याकडे बोलायचं, त्यांना कधीही कमी लेखायचं नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मिथ्या अहंकाराच्या प्रभावाने मोहित झालेला आत्मा स्वतःलाच कर्माचा कर्ता समजतो, पण वास्तविकपणे प्रकृतीच्या 3 गुणांद्वारे कर्म केले जातात. हरे कृष्ण. आता आपण कृष्णाकडे हळूहळू चालत जातोय. म्हणजे ज्याप्रमाणे एखादं छोटस मूल तुम्ही त्याला चालताना बघितलंय का, की चालता चालताच ते खाली पडतं. त्याचप्रमाणे आपली स्थिती तशीच आहे. आपण चालतोय पण मध्ये ब्लॉकर्स आहे, त्याच्यामुळे आपला जो स्पीड आहे हा आपण तिकडे थांबतोय, एखादा ब्लॉकर आला की खाली पडतोय. तर आता हे असं का होतंय, मग आपले ब्लॉकर्स कोणते हे कृष्ण आपल्याला इकडे नीट समजावून सांगतोय. तर मिथ्या अहंकार म्हणजे आपल्याला काय वाटतं की कर्ता मी आहे, हे जे काय करतोय हे सर्व मी करतोय असं आपल्याला वाटतं. असं आपल्याला का वाटतं, कारण आपण या प्रकृतीच्या खाली आहोत. तुम्हाला इकडे दिसते ही जी प्रकृती आहे ती आपल्यावर ही जी त्रिगुणात्मक शक्ती आहे, प्रकृती आपल्यावर त्रिगुणात्मक शक्तीद्वारे काम करते. आपल्याला एका कठपुतली सारखं नाचवते आणि त्यामुळे आपल्याला वाटतं की कर्ता मी आहे. खरं तर आपण करता नसतो, पण आपल्याला तसं वाटतं. आता बघा, समजा जर तुमच्या बागेमध्ये एक आंब्याचं झाड आहे आणि त्या आंब्याच्या झाडाला खूप आंबे आले आणि कोणीतरी एक माणूस तुमच्या कंपाऊंड मध्ये आला आणि ते आंबे काढले आणि घेऊन जायला लागला आणि तुम्ही त्याला बघितलं, तर तुम्ही त्याला काय म्हणाल सांगा बरं मला, हात वर करा. सांगा, ज्यांनी उत्तर दिली नाहीये त्यांनी उत्तर द्या. हात वर करा, तुम्हाला अनम्यूट करायला येतंय. माताजी चोर म्हणू शकतो आपण. चोर म्हणाल, बरोबर. आणि तुम्ही त्याला एकदा चांगलं सांगाल की हे आमचं झाड आहे, तुम्ही आंबे घेऊन जाऊ नका म्हणून. पण दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा परत असं केलं तर तुम्ही चांगलंच भांडाल त्याच्याकडे. आता मला सांगा बरं, हात वर करा, की हे जे झाड आहे या झाडाला पावसाची सोय, उन्हाची सोय, मातीची सोय ही कोणी केलेली आहे? तुम्ही केलेली आहे? भगवंतांनी केली. परमेश्वराने केलेली. परमेश्वराने केली आहे. इतकंच काय, तर तुम्ही समजा जर त्या आंब्याचा बाटा जो आहे हा तुम्ही लॅबोरेटरीमध्ये मॅन्युफॅक्चर केलेला आहे का? नाही. नाही केलाय. म्हणजे त्या ती बी, ही जी माती आहे, पावसाची सोय, सूर्यप्रकाशाची सोय, ज्याच्यामुळे ते झाड वाढतं, ही सर्व कृष्णाने केलेली आहे. आणि आपण काय म्हणतो, हे झाड माझं आहे, हे फळ माझं आहे. आपण म्हणतो मी हे झाड लावलं, मी आंबा, हे सगळे आंबे माझे आहेत. तर याला म्हणतात मिथ्या अहंकार. आणि हे कशामुळे होतं? या प्रकृतीच्या 3 गुणांमुळे होतं. प्रकृतीचे 3 गुण कोणते आहेत हे डिटेल मध्ये आपण 14व्या अध्यायात शिकणार आहोत. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाला, हे वृष्णी वंशजा, कशामुळे मनुष्य त्याची इच्छा नसतानाही जणू काय बरेच पाप कर्मे करण्यास प्रेरित होतो? हरे कृष्ण. आता इकडे कृष्णाचे जे इन्स्ट्रक्शन्स आहेत ना, कर्मयोग करायचा आहे ना आपल्याला, तर खूप सोपे आहेत. एक तर कृष्णाने सांगितलंय तुम्ही कर्म माझ्यासाठी करा.
माझ्या आनंदासाठी कर्म करा आणि फळाची अपेक्षा करू नका. फळाकडे बघून कर्म करू नका, माझ्या आनंदासाठी कर्म करा. इतकंच सोपं एवढ्या शब्दात सांगितलंय. आणि बाकीचं पूर्ण तुमच्या जीवनाचं रक्षण मी करतो, ही आपल्याला हमी कृष्णाने दिली आहे. आता इकडे बघा, LIC पॉलिसी असते, मेडिक्लेम पॉलिसी असते, तेव्हा आपल्याला सांगितलं जातं ना की तुम्ही थोडेसे दर वर्षाला इतके पैसे भरायचे. मग समजा जर कुठली एक इमर्जन्सी सिच्युएशन आली की जिकडे तुम्हाला पटकन ऍडमिट व्हावं लागतं हॉस्पिटलमध्ये, मग तेव्हा ही लोक काय म्हणतात की आम्ही तुमचा सगळा खर्च करतो. तर त्याचप्रमाणे कृष्णही आपल्याला सांगतोय की तुम्ही माझ्यासाठी थोडं काहीतरी करा आणि मग तुमच्या जीवनाचं पूर्ण जे काय रक्षण करायचंय, मार्गदर्शन करायचंय, हे सगळं मी करणार आहे. मग अर्जुनाला आता पटलेलं आहे की आपल्याला कर्म कृष्णासाठी करायचंय. पण अर्जुन म्हणतो की हा, हे माहितीये मला, समजतंय मला, पण असं का होतं की मला कर्म करायचंय, मला माझं नियत कर्म करायचंय, मला युद्ध करायचंय, पण इच्छा नसताना अनिच्छन आणि बलात् हे 2 संस्कृत मधले शब्द वापरले. म्हणजे इच्छा नसतानाही आणि बळेच, म्हणजे खूप मला हट्ट आहे की मी हे करणारच नाही, आणि इच्छा, अनिच्छा आणि बळेच का मी पाप कर्म करतो, का मी माझं नियत कर्म करू शकत नाही. आता आपण बघूया. एक मिनिट. हरे कृष्ण. कुमुद माताजी आहेत? हो माताजी, हरे कृष्णा. धूमेनाव्रियते वर्णिः यथा दर्शो मलेन च यथोल्बेनावृतो गर्भः तथा तेनेदमावृतम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, धुळीने आरसा आणि वारेने गर्भ वेष्टीला जातो, त्याप्रमाणे जीव या कामाद्वारे विविध प्रमाणात आच्छादिला जातो. हरे कृष्ण. आता बघा, जेव्हा खूप जोरात पाऊस पडतो तर आकाशामध्ये सगळे काळे काळे ढग असतात आणि आपल्याला सूर्यप्रकाश दिसत नाही. सकाळी सुद्धा 8-9 वाजता आपल्याला घरी ट्यूबलाईट लावावी लागते आणि बाहेर इतका अंधार असतो जणू काय संध्याकाळचे 8 वाजलेत, रात्रीचे 8 वाजलेत असं होतं. तर त्याचप्रमाणे की आपण नियत कर्म का करू शकत नाही किंवा आपण पाप कर्म इच्छा नसताना सुद्धा का करतो. तर कृष्णाने सांगितलंय की अर्जुना, तुझा सर्वात मोठा शत्रू म्हणजे काम आहे. आता काम, मी काल सांगितलं होतं, मला उत्तर द्या की विजय प्रभूजी, काम म्हणजे काय? किंवा इतरांनी पण हात वर करा, म्हणजे मला लक्षात येईल की तुम्ही ऐकताय का क्लास. काम म्हणजे काय? विष्णू प्रभूजी. हरे कृष्ण. काम बोला. म्हणजे लैंगिक याच्याशी संबंधित एक शब्द वापरला जातो, पण मला असं वाटतं की भगवंताच्या व्यतिरिक्त जी काही गोष्ट आहे ती सगळी कामामध्ये, ईश्वराच्या कृष्णाच्या बरोबर. व्यतिरिक्त जी गोष्ट बरोबर. असेल ती कामामध्ये मोडली पाहिजे. फक्त लैंगिक अवयवाशी संबंधित नाही, तर संपूर्ण बरोबर. अवयव, मेंदू सहित इतर सर्व ज्ञानेंद्रिय बरोबर. जी बरोबर. भगवंताशी म्हणजे संबंधित नाहीत, ती सर्व कामामध्ये किंवा सर्व कृती या त्याच्यामध्ये गेल्या पाहिजे. बरोबर. काम म्हणजे आत्म इंद्रिय तृप्ती, म्हणजे आपल्या इंद्रियांची तृप्ती म्हणजे काम. आत्म इंद्रिय तृप्ती वांछा तारो नाम काम. तर कृष्णाने सांगितलंय की जेव्हा असंख्य इच्छा असतात माणसामध्ये, तेव्हा त्याची बुद्धी कशी होते, पूर्ण झाकली जाते. ज्याप्रमाणे काळे ढग सूर्याला पूर्ण झाकतात आणि सकाळ असतानाच आपण काय म्हणतो, सूर्य नाहीच आहे,
नाहीच आहे तो आकाशामध्ये सूर्य. तसंच आपण जेव्हा खूप काम असतं आपण म्हणतो कृष्ण नाहीच आहे. तुम्ही काय सांगताय, हे भगवद्गीता 100% कृष्ण नाहीच आहे. कारण काय आहे, हे कामाद्वारे तुमची बुद्धी आच्छादली जाते. ज्याप्रमाणे धुराने अग्नी, इकडे तुम्हाला दिसतंय ना, धुराने अग्नी, धुळीने आरसा, वारेने गर्भ, म्हणजे त्यांनी हे जे 3 उदाहरणं दिलेली आहेत ना, धुराने अग्नी म्हणजे हे मनुष्य जीवनाची तुलना केली आहे की आता धूर आपण सहज जरा वाऱ्याने आपण त्याला वारा घातला की तो धूर बाजूला होऊन आपल्याला प्रकाश दिसू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला मनुष्य योनीमध्ये आपली जी इंद्रिय आहे त्या सर्व इंद्रियांनी आपल्याला कृष्णापर्यंत जाता येतं, कृष्ण प्राप्ती होऊ शकते. आता आरशामध्ये आपल्याला प्रतिबिंब दिसतं, पण या आरशावर धूळ आहे. धूळ असल्यावर आपल्याला आपलं प्रतिबिंब दिसू शकत नाही, आपल्याला आरसा पूर्ण पुसावा लागतो. पण या आरशाची तुलना एका पशु बरोबर केली आहे. तो पशु काहीही करू शकत नाही, एवढी धूळ असते की तो त्याला काही दिसू शकत नाही. आणि जो वारेने गर्भ झाकला जातो तर ते वृक्ष जीवन आहे की जिकडे ते पूर्ण अंधकारात आहे आणि त्याच्यामुळे त्यांना कृष्णप्राप्ती होऊ शकत नाही. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. म्हणून हे भरत शर्व अर्जुन इंद्रियांचे नियमन करून पापाच्या या महान प्रतीकाचा म्हणजेच कामाचा प्रारंभीच निग्रह कर आणि आत्मसाक्षात्काराच्या ज्ञानाचा विनाश करणाऱ्या या कामाचा तू वध कर. हरे कृष्ण. मग इकडे आपल्याला कृष्ण अर्जुनाला काय सांगतोय की तू तुझी जी इंद्रिय आहे ती संयमित ठेव. आणि इकडे तुम्हाला स्लाइड मध्ये दिसतंय ना, म्हणजे अगदी प्रारंभीच तुम्हाला जप केला पाहिजे, कृष्ण कथा वाचली पाहिजे, ज्ञान काय अज्ञान काय हे लहान मुलांना सुद्धा समजावून सांगितलं पाहिजे. एक मिनिट मी म्यूट करते. हे लहान मुलांना समजावून सांगितलं पाहिजे, मगच ते ज्ञानाने कामाचा वध करू शकतील. हा, हरे कृष्ण. कुमुद माताजी, आता शेवटचा श्लोक आहे. हरे कृष्ण. इंद्रियाणि पराण्याहुः इंद्रियेभ्यः परं मनः मनसस्तु परा बुद्धिः यो बुद्धि परतस्तु सः. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. कार्य करणारी इंद्रिये जड प्रकृतीपेक्षा श्रेष्ठ आहेत. मन इंद्रियापेक्षा श्रेष्ठ आहे. बुद्धी मनापेक्षा श्रेष्ठ आहे आणि तो आत्मा बुद्धीपेक्षाही श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण. आता इकडे बघूया काय सांगायचंय की आता की आता तुम्ही बघा काही काही माणसं असतात ते फक्त शारीरिक स्तरावर त्यांचं जीवन जगत असतात की ते बघतात मला फक्त शरीरापासून काय पाहिजे, सुख पाहिजे, मला दारू प्यायला आवडते, मला त्याच्यातून आनंद मिळतो तर मी तेच करणार. हा, तर ही लोक काही काम करत नाहीत, अशीच पडलेली असतात आणि त्यांना शरीर सुख हवं असतं. त्यांना उठायचं, सकाळी लवकर कामावर जायचं, याला कष्ट लागतात.
ते करत नाही. तर त्याच्याही वर जी लोक इंद्रिय स्तरांवर असतात ते काय म्हणतात, नाही माझ्या इंद्रियांना सुख पाहिजे, पण इंद्रियांना सुख मला कसं मिळवता येईल, मला काम करता येईल आणि मग मी फक्त सॅटर्डे संडे वीकेंड्सला एन्जॉय करीन, मी वीकेंडला बार मध्ये जाईन, वीकेंडला मी ड्रिंक्स घेईन. बरं, त्याच्याही वर जी लोक असतात जे मानसिक स्तरावर असतात ते काय विचार करतात की मला दारू पिऊन पिऊन किती आनंद मिळणार आहे, पण जर मी एखादं पुस्तक वाचलं, शास्त्रीय संगीत ऐकलं तर तो आनंद मला 6-7 तास मिळू शकेल अखंडित. म्हणून ही लोक मानसिक स्तरावर असतात, इंद्रियांच्या वर असतात. बरं का? आणि वाचता वाचता त्यांना हे समजतं की आता जो आनंद आहे जो मला पुस्तकातून संगीतातून मिळतोय हा सुद्धा काही काळच राहतोय, पण मला असा आनंद पाहिजे की जो कायमचा राहील. मग ते पुस्तकं वाचतात, विचार करतात, आता ते बौद्धिक स्तरावर असतात आणि मग त्यांना लक्षात येतं इथलं बंद असलं तरी तुझा आवाज आताची मी सगळ्यांना म्यूट करतेय, तुम्ही अनम्यूट करा. नाही, मी त्यांना केलंय म्यूट. नाही, ते पुन्हा अनम्यूट होऊ शकतात ते माताजी. ओके, हा तर माताजी तुम्ही अनम्यूट व्हा. हा तर तुम्ही अनम्यूट होऊ शकता. तर हे जे आहेत हे बौद्धिक स्तरावर ते पुस्तकं वाचतात, त्यांना लक्षात येतं की आनंदाचा उगम हा आत्मा आहे. तर आपल्याला आत्म्याशी कनेक्ट झालं तर हा आनंद कायमचा टिकेल. म्हणून ते गुरुच्या शोधात जातात, त्यांना गुरु मिळतो आणि जेव्हा ते त्यांना गुरु मिळतो तेव्हा ते आध्यात्मिक स्तरावर स्थित होतात आणि त्यांना आनंद मिळतो. तर आता हेच आणि एक उदाहरण देऊन मी तुम्हाला सांगणार आहे की आपलं जे शरीर आहे त्याची तुलना एका रथाबरोबर केली आहे. या रथामध्ये तुम्हाला 5 घोडे दिसतात, हे आपली 5 इंद्रिय आहेत आणि या प्रत्येक घोड्याला वेगवेगळ्या ठिकाणी जायचंय. डोळ्याला जायचं आहे चांगला सिनेमा बघायला, कानाला जायचं आहे कोणाची चुगल्या ऐकण्यासाठी, जिव्हा आहे तिला जायचंय चांगलं खायला, हाताला चांगली माणसं जवळ पाहिजे, चांगली माणसे जवळ हवी, जी प्रेमाची माणसे आहे, जी त्याला विचारतील, प्रेम देतील अशी माणसं हवी आहेत. नाकाला चांगल्या चांगल्या गोष्टी पाहिजेत, चांगलं परफ्यूम पाहिजे, त्याला अशा ठिकाणी राहायचंय की जिकडे चांगला सुगंध आहे. आणि ही जी 5 इंद्रिये, या 5 इंद्रियांची जी लगाम आहे ते म्हणजे मन आहे. आणि ही जी लगाम आहे जी हा जो रथ हाकणारा आहे या माणसाच्या हातात आहे. हा माणूस म्हणजे बुद्धी आहे आणि या रथामधला जो पॅसेंजर आहे तो म्हणजे आत्मा आहे. बरं का? आता हा जो हे जे मन आहे हे मन या बुद्धीला कंट्रोल करता येत नाहीये. बरं का? का कंट्रोल करता येत नाही? कारण ही इंद्रिय अतिशय बलवान आहे आणि ते प्रत्येक आपापल्या त्यांना वेगवेगळ्या दिशांना जायचंय आणि मनाने त्यांना सांगितलंय तू जा म्हणून. आणि बुद्धी जी आहे ही काही निर्णय घेऊ शकत नाही, ही कंट्रोल करू शकत नाही आणि आत्मा घाबरलेला आहे. आत्म्याला एकच गोष्ट माहितीये की मला कृष्णाकडे जायचंय, म्हणून मी या मनुष्य शरीरात आलेलो आहे. आता तुम्ही मला सांगा, हात वर करा आणि सांगा, समजा जर मी तुम्हाला गाडीत बसवलं आणि मी गाडी चालवते आणि पहिल्यांदा मी तुम्हाला सांगितलं चला मी तुम्हाला छान ड्राईव्ह साठी घेऊन जाते आणि तुम्ही आलात गाडीत. खूप लांब गेल्यावर मी तुम्हाला सांगितलंय
मी कुठे आहे मला माहित नाहीये, माझ्याजवळ माझा मोबाईल नाहीये, मला जीपी वर मला आपली पोझिशन कुठे माहित नाही आणि कुठे मी तुम्हाला घेऊन जाणार आहे हेही मला माहित नाही, पण मी तुम्हाला कुठेतरी घेऊन जाणार आहे, मला काही माहित नाही. अशा परिस्थितीत तुम्हाला काय वाटेल? राग येईल. हा, आणि काय होईल तुम्हाला? तुम्ही घाबराल की तुम्हाला आनंद हो. होईल? भीती वाटेल. खूप भीती वाटेल. तर तशी या आत्म्याची परिस्थिती आहे, तो खूप घाबरलेला आहे. त्याला एकच गोष्ट माहिती आहे, मला कृष्णाकडे जायचंय आणि हे घोडे कुठे घेऊन चाललंय? त्याला वेगवेगळ्या इंद्रिय विषयांकडे घेऊन चालले. कधी ऍक्सिडेंट होईल, कधी हा रथ मोडेल आणि कधी विनाश होईल हे मला सांगता येत नाही, असा हा आत्मा विचार करतोय. आणि हे सगळं बघून इतका घाबरलेला आहे की तो काहीही कार्य करू शकत नाहीये. आता हे जे मन आहे, ही बुद्धी आहे, ही कंट्रोल करू शकत नाहीये मनाला. आता तुम्ही मला सांगा, हात वर करा, तुम्ही एका सिग्नलला उभे आहात आणि तुम्हाला ऑफिसमध्ये पोहोचायचंय, एक महत्वाची अपॉइंटमेंट आहे आणि सिग्नल लाल झाला. आता तुम्ही काय कराल? तो सिग्नल क्रॉस कराल का मला सांगा? नाही. बरं, मला उत्तर पण सांगा योगेश प्रभूजी, तुम्ही का नाही सिग्नल क्रॉस करणार? सांगा. फाईन बसतो. विष्णू प्रभूजी? नियमांचं उल्लंघन केलं तर दंड पडू शकतो आणि आपला पोलिसांनी पकडलं तर अजून जास्त वेळ जाईल. करेक्ट, अजून बरोबर प्रॉब्लेम क्रिएट होते. बरोबर. तर तुमचं मन कसं आहे? तुम्ही एकदम निश्चयात्मक आहात, काही झालं तरी सिग्नल क्रॉस करायचा नाही. का? कारण त्यावेळेला तुमची बुद्धी तुमच्या मनाला कंट्रोल करते. बुद्धी कशी कंट्रोल करते? तुम्ही पेपरात वाचलेलं आहे, सिग्नल तोडल्यावर किती दंड पडू शकतो, हीच गोष्ट तुम्ही स्वतः बघितलेली आहे, पेपरात वाचलेली आहे, टीव्हीवर बघितली आहे, मित्रांकडून ऐकली आहे. एवढ्या गोष्टी झाल्यावर तुमची बुद्धी सबळ झाली, काही झालं तरी मी सिग्नल तोडणार नाही, मी आहे तिकडे उभा राहील, झाली 5 मिनिटं उशीर झाला, होऊन दे. आता आपलं कसं असतं बघा, आपल्याला सगळे इंद्रियांचे विषय हवे असतात. मन आपल्याला सांगतं ठीक आहे जा, बुद्धी मनाला कंट्रोल करू शकत नाही, कारण बुद्धी सबळ नसते, तिच्यामध्ये शक्तीच नसते. सबळ सोडा, ती शक्तीही असते. का असते तिला? तिच्यामध्ये शक्ती का नसते? कारण कधी जप केलेला नसतो, भागवतम वाचलेला नसतं, शास्त्र वाचलेली नसतात, गीता समजून घेतलेली नसते. जेव्हा तुम्ही या गोष्टी करत नाही तेव्हा बुद्धी जी आहे तिच्यामध्ये काही बळ उरत नाही आणि तुम्ही आचरणही करू शकत नाही. मग तुम्ही काय करता? तुमच्या इंद्रिय विषयीच्या पाठीमागे पळता आणि जेव्हा बुद्धी काहीही कुठलंही डिसिजन घेऊ शकत नाही, शक्तीहीन असते, तेव्हा आत्मा सुद्धा काही करू शकत नाही, तो घाबरून बसलेला असतो. तर जर तुम्हाला हा रथ व्यवस्थित चालवायचा आहे तर इकडे हा कंट्रोल पॉइंट आहे. बुद्धी तुम्ही सबळ केली पाहिजे. म्हणून जर तुम्ही बघितलं असेल तर आता समजा जर एखादा माणूस समजा खूप ड्रिंक्स घेत असेल, खूप स्मोकिंग करत असेल, तर नेहमी घरी भांडणं होतात किंवा माइंड कंट्रोलवर खूप भर दिला जातो, पण शास्त्रात आपल्याला समजतं नाही, मन नाही, तुम्ही बुद्धीला कंट्रोल केलं की बुद्धी मनाला कंट्रोल करते आणि मग हे मन इंद्रियांना कंट्रोल करतं. तर हा सिक्वेन्स आहे, हा आपण पाळला पाहिजे. आता झालाय आपला 3रा अध्याय. तर यात आपण काय काय शिकलो? अर्जुनाने प्रश्न विचारला की मी काय करू की
मी कर्माचा त्याग करू की मी कर्म करू. मग कृष्णाने सांगितलंय कर्म कर, पण निष्काम कर्म योग कर. मग पुढे कृष्णाने महत्व पटवून दिलंय की तू कर्मयोग कर, कर्म माझ्या आनंदासाठी कर आणि फळाची अपेक्षा ठेवू नकोस. याला कर्मयोग म्हणतात. आणि पारिवारिक परंपरा नष्ट होणार नाही. तू तुझी ड्युटी केली तर तू आदर्श होशील आणि सामान्य जन पण तू ड्युटी करतोयस म्हणून ते सुद्धा तुझ्याप्रमाणे ते आपापली ड्युटी करतील आणि मग तू आदर्श होशील आणि तुझ्या राज्यामध्ये शांती असेल, उन्नती असेल, सगळे धर्माचे पालन करतील. आणि सर्वात मोठा शत्रू म्हणजे काम आहे, हे कृष्णाने सांगितलेलं आहे. आता तुम्हाला काही प्रश्न आहे की आता वैष्णवी माताजी तुम्ही हे म्हणाल का गीता महात्म्य? माताजी सॉरी टू डिस्टर्ब यू, पण आता ती स्लाइड दाखवली ती परत एकदा दाखवू शकता का? हो, मी दाखवते. पहिलं आपण गीता महात्म्य म्हणूया. ओके. माताजी रेकॉर्डिंग स्टॉप करा. हा, बरं, करते. थँक्यू.